प्रेक्षक वर्ग आणि आयोजकांसाठी देखील आहे की स्टेजच्या डाव्या बाजूला जो स्पीकर ठेवला आहे तो पडण्याच्या शक्यतेवर आहे। तर आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया करून त्या स्पीकरला धक्का लागणार नाही, जेणेकरून या कार्यक्रमाचा आस्वाद सर्वांना व्यवस्थित घेता येईल याची आपल्याला काळजी घ्यायची, दक्षता घ्यायची आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे। तसेच आयोजकांना आमची नम्र विनंती असेल की आपण जर इकडे जातीने लक्ष घातलं तर खरंच खूप बरं होईल। धन्यवाद। दरम्यान प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेली पारितोषिकं याप्रमाणे आहेत। महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनहित कक्ष व विधी विभाग चे श्री रुपेश भिकाजी देसाई, शाखा संघटक मोरेगाव, वसई विरार शहर, महानगर क्षेत्र, नालासोपारा शहर यांच्याकडून तिन्ही देवांसाठी 110 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे। तर या बक्षीस जात्याचं नवतरुण विकास मंडळ चढवली, उगववाडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी। आम्ही आपले आभारी आहोत, ऋणी आहोत। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। नारायण नारायण यावर मार्ग म्हणजे त्यावेळेला पुराणा महादेवन त्यांच्याकडे मिळेल। आपण सर्व शरण जाऊया। पावर नाही खेचत आहे, एवढी पावर खेचत नाही म्हणून तो ब्रेक होते। अरे पावर खेचत नाही ना।
दादा पॉवर खेचत नाही म्हणून व्होल्टेज ब्रेक होते व्होल्टेज ब्रेक होते दोन मिनिटाची विश्रांती आहे. थोड्या वेळात सुरू होणार आहे. तुला माहिती होतं त्याला पॉवर नाही भेटत उभे राहतात आहेत आम्ही कसं काम करू थोड्याशा टेक्निकल प्रॉब्लेममुळे या कार्यक्रमामध्ये व्यत्यय येतोय त्याबद्दल क्षमस्व. आमचा कार्यक्रम लवकरच सुरू करतोय. दरम्यान प्रेक्षकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की साऊंड सिस्टम जे आहे व्होल्टेजच्या अभावामुळे आपल्याला इथे पाहिजे साऊंड सिस्टम अवेलेबल होत नाहीये त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. दरम्यान येथे उपस्थित सर्व प्रेक्षक वर्गांचं मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की आपण शांत चित्ताने या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहात. आपल्या सर्वांना एक नम्रतेची विनंती असेल की गर्दीमध्ये आपला धक्का कोणाला लागणार नाही तसंच साऊंड सिस्टमचे जे स्पीकर्स आहेत ते पडणार नाही त्याची दक्षता मात्र आपल्या सर्वांना घ्यायची आहे. आणि आयोजकांना देखील विनंती करेन की आपण याच्या जातीने लक्ष घाला आणि आम्हाला या कलाकारांना सहकार्य करा. आमचा कार्यक्रम आम्ही लवकरच सुरू करतोय. धन्यवाद.
आता एखाद्या सुनाचा द्यायच्याने सारं देवाला सगळं पर्यटन सोडलं आहे. त्यांचा आवाज येत नाही. पडले सगळ्याला आवाज. गणपते नमः. ओम गं गणपते नमः. सर्व देवांना माझा नमस्कार. काय समस्या आहे तुमची? संकट आले मुक्त करावे. ठीक आहे, मी तुमच्या सर्व संकटांचे निवारण करेन व गजासुराचा वध करेन. तुम्ही निर्धास्त राहा. तथास्तु. प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं पारितोषिक याप्रमाणे आहे. प्रसाद बंडागळे निर्मित कोकण रत्न नाट्य नमन मंडळ. प्रसाद बंडागळे निर्मित कोकण रत्न नाट्य नमन मंडळ, तालुका लांजा, राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून बक्षीसदाते अजय कातकर, अजित कातकर, अजय मंचेकर, श्रीकांत मंचेकर, संदेश गाडे, प्रसाद बंडागळे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच प्रसाद बंडागळे निर्मित कोकण रत्न नाट्य नमन मंडळ मुंबई यांचे आम्ही आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेलं आणखी पारितोषिक याप्रमाणे आहे. साई गोवळे यांच्याकडून बुवा प्रतीश नामे यांसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच विठ्ठल महादेव मिरजोळकर, गाव खावडी, खिळकेवाडी, तालुका लांजा यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 102 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर या सर्व बक्षिसा त्यांचं नवतरुण विकास मंडळ सडवली, उगतवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी आम्ही आपले आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अरे चिमोरड्या, माझा कर्दमकाश
आहे